Last time we studied about the ideal and non-ideal solution and vapor pressure. So what is vapor pressure? It is the pressure exerted by vapors of liquid on the surface of liquid at equilibrium. The pressure exerted or applied by vapors of liquid on the surface of liquid at equilibrium is called as vapor pressure. See, suppose this is a liquid which is taken in beaker. The beaker is closed. The molecules of liquid which are present at the surface lose the liquid surface and get collected above the surface in empty space as a vapors. Liquid cha surface varche molecule liquid la sudun jatat ani liquid cha varti jo rikama bhag asto tya bhagat te gaseous state madhe mhanje vapor state madhe jama hotat. ह्या प्रोसेसला आपण वेपरायझेशन म्हटलं. वेपरायझेशन सायमल्टेनियसली द मॉलिक्युल्स ऑफ वेपर दे गेट कूल्ड अँड रिटर्न्स बॅक इन टू द लिक्विड. त्याच वेळेस वेपरचे मॉलिक्युल थंड होतात, सर्वच नाही काही मॉलिक्युल थंड होतात आणि ते पुन्हा लिक्विडमध्ये रिटर्न येतात. त्याला आपण कंडेन्सेशन म्हणतो. कंडेन्सेशन these two process vaporization and condensation goes on simultaneously but along opposite direction. Vaporization manje liquid to gas and condensation manje gas to liquid. Ya process simultaneously chalu astat. Initially rate of vaporization is high and rate of condensation is low. As time passes rate of vaporization decreases and rate of condensation increases. काही वेळाने वेपरायझेशनचा स्पीड कमी होत चालतो आणि कंडेन्सेशनचा स्पीड वाढतो. विशिष्ट वेळेनंतर दोघ स्पीड सेम होतात किंवा इक्वल होतात. आफ्टर सम टाईम बोथ स्पीड बिकम इक्वल. रेट ऑफ वेपरायझेशन आणि रेट ऑफ कंडेन्सेशन इक्वल होतात आणि the system will be in equilibrium or equilibrium is established. त्या ठिकाणी equilibrium तयार होतो. equilibrium तयार झाल्यानंतर as I told the number of liquid molecule and the number of vapors they remains constant. समजा आपण असं मानलं की या ठिकाणी 2000 liquid molecule आहे आणि या ठिकाणी आपले 100 वेपर्स आहेत इक्विलिब्रियमला. समजा आता ॲट इक्विलिब्रियम वेपरायझेशन अँड कंडेन्सेशन गोज ऑन अलॉंग ऑपोजिट डिरेक्शन. कुठली प्रोसेस थांबत नाही. मी असं म्हणलं की या 2000 पैकी 10 मॉलिक्यूल लिक्विडचे वेपर्स होऊन वरती चालले तर वरचे वेपरचे मॉलिक्यूल 110 होणार नाही, कारण इथले पण 10 लगेच खाली येतील. म्हणजे हे 10 जेव्हा वरती जातील तर इकडचे 10 लगेच खाली येतील. त्यामुळे इक्विलिब्रियमला वरती 100च असतील आणि खाली लिक्विडचे मॉलिक्यूल हे 2000च असतील. प्रोसेस मात्र थांबणार नाही, कंटिन्युअस गोज ऑन असेल. सी वन्स अगेन ॲट इक्विलिब्रियम the number of vapor molecule remains constant and
जर वेपर की संख्या आता कॉन्स्टंट झाली तर अशा कॉन्स्टंट वेपर च्या संख्येने या लिक्विडच्या पृष्ठभागावरती जे प्रेशर अप्लाई केलेलं असेल त्याला आपण वेपर प्रेशर म्हणतो। म्हणजेच इट इज द प्रेशर अप्लाइड बाय वेपर्स ऑफ लिक्विड ऑन द सरफेस ऑफ लिक्विड ऍट इक्विलिब्रियम। इक्विलिब्रियमला संख्या ही काय होते, कॉन्स्टंट होते, म्हणून इक्विलिब्रियम महत्त्वाचं आहे। सो दिस इज ऑल अबाउट वेपर प्रेशर। लास्ट टाइम आय एक्सप्लेन द सेम फॅक्टर, टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट कॉलिगेटिव प्रॉपर्टीज। कॉलिगेटिव प्रॉपर्टीज, सो सी व्हाट आर कॉलिगेटिव प्रॉपर्टीज। द प्रॉपर्टीज ऑफ सोल्यूशन, द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ सोल्यूशन विच डिपेंड्स अपॉन नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स प्रेजेंट इन सोल्यूशन एंड नॉट अपॉन देयर नेचर आर कॉल्ड एज कॉलिगेटिव प्रॉपर्टी, आर कॉल्ड एज कॉलिगेटिव प्रॉपर्टीज। लिसन वन्स अगेन, the physical properties of solution whose value depends upon number of solute particles present in the solution and not upon their nature are called as colligative properties। last time I told four colligative properties, they are included in our syllabus। The first colligative property is vapor pressure lowering। Second colligative property is boiling point elevation। Third colligative property is freezing point depression। Fourth colligative property is osmotic pressure। These are the four colligative properties which are included in our syllabus। Vapor pressure lowering, low होने, कमी होने, boiling point elevation, elevate होने, increase होने, वाढ होने, freezing point depression, depress होने, कमी होने, osmotic pressure, अशा चार colligative properties आपल्या syllabus मध्ये आहेत। We are going to discuss about first colligative property of solution, that is vapor pressure lowering। It is denoted by delta P। So see, consider pure solvent and solution। So see, suppose this is a pure solvent taken in beaker which is closed। We know that the solvents, they are mostly liquid and are volatile, therefore they form vapors। At equilibrium the pressure due to these vapors is called as vapor pressure। Suppose the same solvent is taken in second beaker
सेम सॉल्व। एंड इन दैट सॉल्वेंट नॉन होलेटाइल नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट इज एडेड। नॉन होलेटाइल मीन्स सॉलिड, नॉन इलेक्ट्रोलाइट मीन्स द सब्सटेंस विच डज नॉट गिव आयन। सो एज एन व्हेन इट इज एडेड इट इज डिजॉल्व इन दैट पर्टिक्युलर सॉल्वेंट एंड द मॉलिक्यूल गेट यूनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूटेड। स्टार मीन्स नॉन इलेक्ट्रोलाइट विच इज डिजॉल्व देयर। सो सी सॉल्वेंट प्लस सोल्यूट मीन्स सोल्यूशन। इन फर्स्ट बीकर देर इज ओनली प्योर सॉल्वेंट, इन सेकेंड बीकर देर इज अ सोल्यूशन, दैट सोल्यूशन कंटेन्स सेम सॉल्वेंट एंड नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट। सो सी द वेपर प्रेशर ऑफ दीज टू। इन केस ऑफ ओनली सॉल्वेंट मोर नंबर ऑफ सॉल्वेंट मॉलिक्यूल्स दे आर प्रेजेंट एट द सरफेस, therefore the number of solvent molecule leaving the surface and forming the vapors are more, therefore the vapor pressure of solvent is always higher. See, in case of solution some of the places of solvent molecule they are occupied by solute, therefore the number of solvent molecule leaving the liquid surface they are less, and hence less vapors they are accumulated or collected over or above the surface, and hence the vapor pressure of solution is less. Suppose vapor pressure of pure solvent is P10 and vapor pressure of solution is P, then we have P10 is greater than P. पुन्हा एकदा लक्षात घ्या मुलांनो, प्युअर सॉल्वंटमध्ये जास्तीत जास्त सॉल्वंटचे म्हणजे लिक्विडचे मॉलिक्यूल हे सरफेसला असतात, ते सरफेसला सोडून वरती व्हेपर्स तयार करतात. लिक्विडची सरफेस सोडून व्हेपर्समध्ये जाणाऱ्या मॉलिक्यूलचं प्रमाण जास्त असतं, म्हणून व्हेपर प्रेशर प्युअर सॉल्वंटचं जास्त असतं. जेव्हा आपण त्याच सॉल्वंटमध्ये नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट टाकू तेव्हा तो सोल्यूट युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होईल. सोल्यूटचे काही पार्टिकल्स किंवा मॉलिक्यूल्स हे सरफेसला पण असतील, त्यामुळे ॲटोमॅटिकली सॉल्वंटचे म्हणजेच लिक्विडचे सरफेसला असणारे मॉलिक्यूल कमी होतील, कारण सोल्यूटच्या मॉलिक्यूलने काही जागा व्यापलेली असेल सरफेसची. त्यामुळे नंबर ऑफ लिक्विड मॉलिक्यूल और सॉल्वंट मॉलिक्यूल फॉर्मिंग व्हेपर दे गेट डिक्रीजेस. नंबर ऑफ मॉलिक्यूल की जे सॉल्वंटचे व्हेपर्स तयार करणारे होते ते कमी होतील सरफेसला असणारे, कारण सरफेसला काही सोल्यूटचे मॉलिक्यूल आले. त्यामुळे सरफेसला सॉल्वंटचे मॉलिक्यूल कमी झाल्याने ॲटोमॅटिकली व्हेपर्स तयार होण्याचं प्रमाण कमी होईल आणि त्यामुळे सोल्युशनचं व्हेपर प्रेशर कमी असेल. इज इट क्लिअर? ओके. आता लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर म्हणजे व्हेपर प्रेशर कितीने कमी झालं किंवा किती डिक्रीज झालं हे आपण या ठिकाणी बघणार. ते डेल्टा पीने दाखवलेले आहे. डेल्टा पी मीन्स व्हेपर प्रेशर लोअरिंग इज इक्वल टू P10 मायनस पी. P10 इज व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट, पी इज व्हेपर प्रेशर ऑफ सोल्यूशन सपोज किंवा सॉल्वंट इन सोल्यूशन कंटेनिंग नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट. आता बघा, समजा मी असं मानलं की P1ची व्हॅल्यू आहे आपली 40 bar आणि ह्याच सॉल्वंटमध्ये जेव्हा आपण सोल्यूट टाकला तेव्हा सोल्यूशन तयार झाल्यावर पीची व्हॅल्यू आहे समजा 15 bar, तर मग कितीने व्हेपर प्रेशर डिक्रीज झालं हे आपण या ठिकाणी काढू शकतो. 40 - 15 = 25 bar. या सॉल्वंटमध्ये जेव्हा आपण नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट ॲड केला तेव्हा
आपलं वेपर प्रेशर पहिल्यापेक्षा कितीने कमी झालं, 25 बारने. या 25 बारलाच आपण काय म्हटलं, वेपर प्रेशर लोअरिंग म्हटलं. मग आता वेपर प्रेशर लोअरिंग हे कशावरती डिपेंड असतं हे आपण या ठिकाणी बघूया. We have delta P is equal to P1 0 minus P. What is delta P? It is the vapor pressure lowering. What is P1 0? It is the vapor pressure of pure solvent. What is P? It is the vapor pressure of solution. Or you can say P is the vapor pressure of solvent in solution containing non-electrolyte solute. Listen, we have P is equal to P1 0 x1 according to Raoult's law. हे कुणानुसार आहे? According to Raoult's law. दोन लेक्चर पूर्वी आपण बघितलं राउल्स लॉ, पुन्हा एकदा समजून घ्या मुलांनो. आपल्याकडे राउल्स लॉ होता, P इज इक्वल टू पी वन झिरो एक्स वन प्लस पी टू झिरो एक्स टू. टू हे सोल्यूटसाठी आपण नंबर घेऊया. जर आपला सोल्यूट हा नॉन इलेक्ट्रोलाइट नॉन व्होलॅटाईल असेल, फॉर नॉन होल्याटाईल नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट पी टू झिरो विल बी झिरो, कारण नॉन होल्याटाईल याचा अर्थ सॉलिड होतो आणि सॉलिड पदार्थाचं वेपर प्रेशर हे झिरो असतं. म्हणून पी टू झिरो आपण झिरो घेतला, झिरो इंटू एक्स टू झिरो होईल, म्हणजे ही पूर्ण टर्म झिरो होऊन जाईल आणि म्हणून आपल्याला मिळेल P इज इक्वल टू पी वन झिरो एक्स वन. इथे मी लिहिले बघा, वी हॅव P इज इक्वल टू पी वन झिरो एक्स वन. दिस इज अकॉर्डिंग टू राउल्स लॉ फॉर ए सोल्युशन कंटेनिंग नॉन व्होलॅटाईल नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्यूट. नाउ सब्स्टिट्यूट the value of P from second equation into first. Therefore, we have delta P is equal to P10 minus P10 x1. P हा आपल्याला कॉमन मिळेल, डेल्टा P इज इक्वल टू P10 हा कॉमन मिळेल, P10 1 minus x1. Now we know that x1 plus x2 is equal to 1. Mole fraction of solvent plus mole fraction of solute is always 1. Solute and solvent yancha mole fraction chi beriz ek asti. Therefore, x2 is equal to 1 minus x1. x2 ची व्हॅल्यू काय, हा x1 इकडे प्लस, हा इकडे गेला तर मायनस होईल, 1 मायनस x1. x2 इज इक्वल टू 1 मायनस x1. 1 मायनस x1 ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली ती x2 आहे आणि म्हणून आपण या इक्वेशनमध्ये x1 मायनस x1 ची व्हॅल्यू लिहूया. काय व्हॅल्यू आहे? डेल्टा P इज इक्वल टू P10 आणि 1 मायनस एक्स वनची व्हॅल्यू आहे एक्स टू. एक्स टू देअर फ्रो डेल्टा पी अपॉन पी वन झिरो इज इक्वल टू एक्स टू. एक्स टू मीन्स मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. इज इट क्लिअर? लिसन वन्स अगेन, व्हॉट इज डेल्टा पी? व्हॉट इज डेल्टा पी? Delta P is
P10 minus P divided by P10 is equal to X2. The factor delta P upon P10 means P10 minus P upon P10 is called as relative lowering of vapor pressure. Relative lowering of vapor pressure. The relative lowering of vapor pressure is always equal to mole fraction of solute. But listen, the solute should be non-electrolyte and non-volatile. Relative lowering of vapor pressure of solution is equal to mole fraction of solute. So what is the relative lowering of vapor pressure? Relative lowering of vapor pressure is defined as the ratio of lowering of vapor pressure to the vapor pressure of pure solvent. बघा या ठिकाणी डेल्टा पी आहे. डेल्टा पी म्हणजे लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर किंवा वेपर प्रेशर लोअरिंग ऑफ सोल्युशन डिवाइडेड बाय काय आहे P10. P10 काय आहे? वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट. म्हणून आपण म्हणतो की रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू डेल्टा पी अपॉन P10. रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इट इज द रेशियो ऑफ वेपर प्रेशर लोअरिंग टू द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट. लिसन अगेन, व्हाट इज रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर? Relative lowering of vapor pressure is the ratio of vapor pressure lowering of solution to the vapor pressure of pure solvent. सर्वांच्या लक्षात आलं असेल डेल्टा पी म्हणजे काय? वेपर प्रेशर लोअरिंग ऑफ सोल्युशन टू P10 म्हणजे काय? वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट. आपण दोन महत्त्वाच्या टर्म या ठिकाणी स्टडी केल्या. एक म्हणजे वेपर प्रेशर आणि दुसरं म्हणजे वेपर प्रेशर लोअरिंग. आपल्याला हेही लक्षात आलं की वेपर प्रेशर लोअरिंग हा मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इतका असतो. इज इट क्लिअर? Now we are going to discuss about molar mass of solute. Calculate the molar mass of solute, non-electrolyte solute present in solution. So see how to proceed. We have delta P upon P10 is equal to X2. X2 means mole fraction of solute. X2 is equal to N2 upon N1 plus N2. First equation, second equation. N2 means number of moles of solute. N1 means number of moles of solvent. N2 divided by total number of moles of solute and solvent. So substitute the value of X2 in 1. Delta P upon P10 is equal to N2 upon N1 plus N2. But for a dilute solution, N2 is very, very less than N1. Therefore,
neglected from the sun. Hence, delta P upon P10 is equal to N2 upon N1. Do you know about N2? N2 means number of moles of solute. It is mass of solute upon molar mass of solute. What is N1? Mass of solvent divided by molar mass of solvent. So substitute the values. Delta P upon P10 is equal to W2 upon M2 divided by W1 upon M1. Rearrange it. By rearranging, we have delta P upon P10 is equal to W2 upon M2 into M1 upon W1. What is M2? It is molar mass of non-electrolyte solute. So, using relative lowering of vapor pressure, the molar mass of non-electrolyte solute is calculated as C. M2 is equal to P10 upon delta P into W2M1 upon W1. From this equation we can write molar mass of non-electrolyte solute is equal to P10 divided by delta P into W2 into M1 divided by W1. Listen the meanings of all term. M2, molar mass of non-electrolyte solute. P10, vapor pressure of pure solvent. Delta P, vapor pressure lowering. Lowering of vapor pressure. W2, mass of solute. W1, mass of solvent. M1, molar mass of solvent. Thus, molar mass of non-electrolyte solute can be calculated using lowering of vapor pressure. Is it clear? Okay. We are going to stop now.